Docker and Kubernetes basically based on the virtualization. And virtualization, it means simply we can create virtual VMs. Okay. How many of you are aware about virtualization and VM creation? कोणाला माहिती आहे का? असेल माहिती दॅट इज फाईन. माहिती असेल तर जस्ट लेट मी नो की दॅट आय एम अवेअर अबाउट इट किंवा मला माहिती आहे थोडंफार. एनीवन? कोणालाच माहित नाहीये? माहिती असेल तर ना सांगा, असेल तर हो सांगा. रश्मी, अमित, केदार. नो सर. ओके, ग्रेट. चलो. बेसिकली तुम्ही विंडोज मध्ये सुद्धा एक व्हर्च्युअलायझेशनचं सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे. जर व्हर्च्युअल बॉक्स, ठीक आहे, VMware आहे ना? हा, व्हर्च्युअल बॉक्स ज्याच्यामध्ये आपण व्हीएम्स क्रिएट करू शकतो. म्हणजे काय, दिस इज प्युअरली फॉर विंडोज. तुम्ही हा व्हर्च्युअल बॉक्स डाउनलोड करा and you can create 1 or 2 VM inside this particular virtual box. It will help you to create a virtual system, but that may be Linux असेल, that may be anything असेल. ठीक आहे. This will help you a lot. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे झालं विंडोजचं. लिनक्स मध्ये KVM म्हणून एक टूल येतं. ठीक आहे. that will help you to create virtual machines on a Linux system. Okay. Basically, KVM is an utility which will create virtual machines on particular operating system. म्हणजे लेट्स से तुमच्याकडे एक सर्व्हर आहे आणि त्याच्यावरती तुम्ही VMs क्रिएट करू शकता. ठीक आहे. लेट्स सी द सेम थिंग विथ द पेंट. आपण याला एकदा सर्व्हर म्हणू शकतो, हायपरवायझर म्हणू शकतो. हायपरवायझर इज नथिंग बट a compute system which will help you with a strong compute power that may be processor, RAM, hard disk, हे जे काही प्रोव्हाइड केलेलं असतं. आणि हायपरवायझर बेसिकली हेल्प यू टू रन मल्टिपल व्हर्च्युअल मशीन्स ऑन अ सिंगल फिजिकल मशीन. ठीक आहे. म्हणजे लेट्स से तुम्ही एक मशीन, एक सर्व्हर बाय केलाय डेटा सेंटर मध्ये किंवा मे बी ऑन प्रिमाइज डेटा सेंटर मध्ये. याचं नाव आहे, आपण देऊया त्याला फिजिकल मशीन 1. ठीक आहे. आणि with the help of KVM or hypervisor or any other tools, you have created multiple VMs. ठीक आहे. याचं एक सॉर्ट ऑफ लिमिट आहे. ते सॉर्ट ऑफ लिमिट म्हणजे काय आहे की डिपेंड ऑन युअर बेसिक कॉन्फिगरेशन यू कॅन क्रिएट व्हर्च्युअल मशीन. ठीक आहे. आता व्हर्च्युअल मशीन ज्यावेळेस आपण क्रिएट करतो, we need to assign some sort of RAM, some sort of processor, some sort of SSD किंवा HDD म्हणजे डिस्क स्पेस आपल्याला असाइन करावा लागतो. ठीक आहे. इट टेक्स टाइम टू क्रिएट मशीन, फर्स्ट थिंग. ठीक आहे. आणि व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, इट इज नॉट अबाउट की आपण एक कमांड रन केली आणि मशीन्स क्रिएट झाला. इट टेक्स बिट ऑफ टाइम. ठीक आहे. इट युजेस बेस मशीन रिसोर्सेस. ठीक आहे. म्हणजे काय, हे जे काही व्हर्च्युअल मशीन्स आहेत, सपोज इथे आपण जर याचं कॉन्फिगरेशन केलंय, सपोज 2 GB रॅम,
2 कोर आणि 50 GB HDD. ठीक आहे. आता हे सगळं तो कुठून घेणार आहे? व्हर्च्युअल मशीन. बट ऑब्वियस बेस सिस्टम मधून. बेस सिस्टम मधून म्हणजे कुठून? फिजिकल मशीन मधून. फिजिकल मशीनचं कॉन्फिगरेशन काय आहे? फिजिकल मशीनचं कॉन्फिगरेशन आहे मे बी 16 GB रॅम, 512 GB SSD, HDD अँड हे सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन मी माझ्या फिजिकल मशीनला ठेवलंय. त्याच्यावरती मी व्हर्च्युअल मशीन्स क्रिएट केलेत. व्हर्च्युअल मशीन्स आय हॅव क्रिएटेड each and every machine with 2 GB RAM, 2 core CPU and 50 GB HDD. ठीक आहे. आणि सेम वे आय हॅव क्रिएटेड 4 मशीन्स. ठीक आहे. ठीक आहे. इट टेक्स अ टाइम टू क्रिएट मशीन बिकॉज इट्स अ व्हर्च्युअलायझेशन. ठीक आहे. देन मेजर it uses base machine resources if any VM runs out of memory, it will start hampering other. Maybe this situation has already faced by Rashmi because Rashmi is currently working in an organization where I was working previously. Rashmi, you're there? Yes, yes. Correct. Have we faced these kind of issues? Like we have created 5 VMs on one hypervisor and one machine is run out of memory and it was hampering other machine as well, and we have to restart hypervisor or we have to restart those VMs. Right, Have we correct. faced this kind of issues? Yes. Yes, definitely. Okay. Then it is totally. So let's say we have these 4 of the machines are application servers, or maybe we did some configuration. It's hard to transform from one to another machine. का मी सांगतो, ज्यावेळेस आपण कुठलंही कॉन्फिगरेशन करतो, वेन वी आर डिप्लॉइंग एनी ऍप्लिकेशन, इट शुड हॅव सम कॉन्फिगरेशन. म्हणजे जे कॉन्फिगरेशन तुम्हाला सॉर्ट ऑफ डिपेंडन्सीज आपण म्हणू शकतो. मग कुठे पायथन गरजेचं आहे, कुठे जावा गरजेचं आहे, काही व्हेरिएबल्स असतात. ठीक आहे. डिपेंडन्सीज इथं मॅटर करतात. इट्स रिअली हार्ड टू ट्रान्सफॉर्म फ्रॉम वन टू अनदर मशीन. ठीक आहे. आणि we cannot package our application what we deployed on a virtual machine. ठीक आहे. बट ऍज ऑफ नाऊ सोल्युशन नव्हतं मार्केटमध्ये, किंवा ऍज ऑफ नाऊ मार्केटमध्ये दुसरी कुठलीही टेक्नॉलॉजी नव्हती. त्यामुळे त्यांच्याकडे ऑप्शन नव्हता. टिल डेट वी वेर युझिंग डॉकर. ठीक आहे. आणि ह्या व्हर्च्युअलायझेशनला किंवा ह्या व्हर्च्युअलायझेशन सिस्टमला आपण थिक टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन म्हणतो. ठीक आहे. काय म्हणतो? थिक टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन. ठीक आहे. मे बी यू विल गेट अ क्वेश्चन, व्हॉट इज व्हर्च्युअलायझेशन अँड टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन. ठीक आहे. थिक टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन मध्ये आपण हायपरवायझर वरती व्हीएम्स क्रिएट करतो. इट विल यूजेस बेस्ट मशीन रिसोर्सेस. Any VM runs out of memory, it will start hampering other machine. Hard to transform from one to another. ठीक आहे. डिपेंडन्सीज आर नॉट पॅकेज आणि आपण त्याला ऍप्लिकेशन आपलं बिल्डअप करू शकत नाही. सॉर्ट ऑफ इश्यूज रेज झाले अँड देन कम्स न्यू पिक्चर कम्स इन टू द. एक नवीन ऍप्लिकेशन जे मार्केटमध्ये आलं त्याला आपण म्हणतो डॉकर. ठीक आहे. डॉकर इन टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन.
डॉकर काय आहे? थिन टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन. ठीक आहे. व्हॉट इज मीन बाय थिन, सगळ्यात महत्वाची गोष्ट. ठीक आहे. अगेन, डॉकर चे कंटेनर्स क्रिएट करण्यासाठी वी नीड अ बेस मशीन. ठीक आहे. एक गोष्ट कॉमन आहे की वी नीड रिसोर्स वेअर वी कॅन क्रिएट अ व्हर्च्युअलायझेशन, आयदर थिक टाइप ऑफ और थिन टाइप ऑफ. ठीक आहे. बट थिन टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन हॅज अ लॉट ऑफ ऍडव्हान्टेजेस. ठीक आहे. कॅन क्रिएट एन नंबर ऑफ containers, package and build application with all dependencies. ठीक है. It will not hamper your base OS. Runs in a isolation mode. बेसिकली डॉकर मध्ये काय केलं जातं? डॉकर इज अ थिन टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन. वी कॅन क्रिएट मल्टिपल कंटेनर्स किंवा डॉकर काय म्हणतंय हे पण समजून घ्या. ठीक आहे. इमेज कुठली दिसतीये? इमेज कुठली दिसतीये? काय इमेज दिसते आपल्याला? एक शिप दिसतंय. एक शिप दिसते ओशन मध्ये चाललंय विथ हॅव्हिंग अ लॉट ऑफ कंटेनर. ठीक आहे. बरोबर आहे. काही चेंज नाही याच्यामध्ये. ठीक आहे. लेट मी सी डॉकर काय म्हणतंय. डॉकरची इमेज बघूया. काय सांगते डॉकर? इट इज ऑलमोस्ट सिमिलर. शिप मध्ये आणि डॉकर इंजिन मध्ये काय फरक वाटतोय का? इट इज नथिंग बट कॅरिंग कंटेनर. डॉकर इज ऑल्सो कॅरिंग कंटेनर. सिंपल सोप्या भाषेत समजून घ्यायचं तर एक जहाज आहे, कंटेनर घेऊन चाललंय. सेम वे एक जहाज आहे डॉकरचं, वी कॉल्ड इट ॲज अ डॉकर इंजिन, आणि लॉट ऑफ कंटेनर्स आर देअर. आर यू शुअर व्हॉट्स इनसाइड दिस पर्टिक्युलर कंटेनर? कोणाला माहितीये का? माहिती कोणाला याच्यामध्ये काय? नो, नो वन नोज, बिकॉज इट्स ऑलरेडी पॅकेज्ड अँड बिल्ड. हे जेव्हा त्या पर्टिक्युलर डेस्टिनेशनला पोहोचेल आणि ते ओपन होईल, देन लेट गेट टू नो की त्याच्यामध्ये काय आहे. त्याच्यामध्ये ऑडीची कार आहे, त्याच्यामध्ये कांदे आहेत इथून दुबईला ट्रान्सफर झालेले, की अजून दुसरं काही आहे. हे कधी समजेल? ज्यावेळेस ते ओपन होईल. सेम कन्सेप्ट इज हिअर. we can package your application with all dependencies and can transform from one machine to another machine. फक्त रिक्वायरमेंट आहे की तिथे डॉकर नीड टू बी इन्स्टॉल्ड. मग ते तुम्ही विंडोज वर बनवा, लिनक्स वरती टाका, लिनक्स बनवून विंडोज वरती टाका, मॅक वरती टाका, डझंट मॅटर at all. Best part, again, see this image. We are not sure what's inside the container. The same thing happen here. जे काही डिपेंडन्सीज आहे, जी काही गोष्ट लागते पर्टिक्युलर ऍप्लिकेशनसाठी, दॅट ऑल विल बी पॅकेज्ड इन कंटेनर फॉर्मॅट अँड दॅट विल बी डिप्लॉयड इन अ मल्टिपल प्लॅटफॉर्म. Okay. Again, back to paint. We can create n number of containers in a single, I can say, in a minute. Okay. Package and build application with all dependencies, and it will not hamper your base OS. Runs in a isolation mode. त्याचा बेस ओएस ला कुठलाही हॅम्पर होत नाही.
वी कॅन लिमिट अँड रिक्वेस्ट अवर रिसोर्सेस, म्हणजे पर्टिक्युलर कंटेनरनी किती सीपीयू आणि मेमरी यूज करायची आहे हे सुद्धा आपण ठरवू शकतो. ठीक आहे. अँड इट विल ऍक्ट लाईक अ व्हीएम. इट इज नथिंग बट अ मिनी व्हीएम. मिनी व्हीएम, एकदम छोटा व्हीएम आपण त्याला म्हणू शकतो. सॉर्ट ऑफ व्हीएमच आहे. ठीक आहे. And the same thing is applied to Kubernetes, which we called it as an pods. Kubernetes मध्ये याला pod म्हणतात, डॉकर मध्ये याला कंटेनर म्हणतात. ठीक आहे. अगेन, Kubernetes only works with Docker, none of other containerization tool. Kubernetes only work with the Docker. ठीक आहे. डॉकर म्हणजे काय? थिन टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन, थिक टाइप ऑफ व्हर्च्युअलायझेशन समजलंय का? आय एम ओपन फॉर क्वेश्चन. चलो, एनिथिंग काय आहे क्वेश्चन, काही पण येऊ द्या. चलो, क्वेश्चन नाही आले तर तुम्हाला सगळं समजलंय किंवा काहीच नाही समजलं? एनी अदर? दिग्विजय, यू जस्ट जॉइन. अमित, एनी क्वेश्चन? Yes. The thin type of containerization like म्हणजे कंटेनर फॉर्म मध्ये आपण हे बनवतो पॅकेजेस वगैरे टू डिप्लॉयमेंट, तर पॅकेज त्यासाठी फक्त म्हटलं जातं का थिन टाइप ऑफ? पॅकेज नाही बनवत आपण. ऍक्च्युली ज्या गोष्टी आपण व्हीएम मध्ये करत होतो ना, व्हॉट एव्हर वी डिड इन व्हीएम, आपण मायक्रोसॉफ्ट अजूरला लॉग इन करत होतो, एक व्हीएम क्रिएट करत होतो, त्याला लॉग इन करत होतो, त्याचा पोर्ट एक्सपोज करत होतो, त्याचं वेब ब्राउझरला आपण चेक करत होतो. द सेम थिंग विल बी हॅपन इन कंटेनर्स. कंटेनर्स इज नथिंग बट अ मिनी व्हीएम. फक्त त्याचे रन होण्याचे, त्याचं एक्झिक्युशन, वे ऑफ क्रिएशन इज टोटली डिफरंट. दॅट्स वाय इट इज सो पॉप्युलर. ओके. पॅकेज नाही करत आपण, मिसकन्सेप्ट करू नका. कांचन, एनीवन हॅव एनी क्वेश्चन? असं होऊ शकत नाही क्वेश्चन नाही. ऑल क्लिअर? डॉकर हे एकच आहे का आपले, म्हणजे डेव्हऑप्स मध्ये आपण म्हणजे काही नवीन काही युज करू शकतो का? जसं की कंपनी म्हटले की डॉकर नाही, अदर काही टूल वापरायचे? आहेत ना कंटेनरायझेशन साठी. Azure has Azure Container. AWS has ECS. Google has their own containerization tool. But मार्केटमध्ये 99% डॉकरच यूज केलं जातं. 99.99%. नन ऑफ अदर टूल्स हॅज बीन यूज. मी अजून तरी नाही बघितलं की मार्केटमध्ये कुठली ओपनिंग अदर कंटेनरायझेशन टूलवर आहे. नो, नॉट ॲट ऑल. आणि सगळ्यात मेजर जो इम्पॅक्ट आहे किंवा सगळ्यात मेजर जो टूल आहे दॅट इज कॉल्ड क्युबरनेट्स. क्युबरनेट इज बेसिकली विल हेल्प यू टू मॅनेज युअर कंटेनरायझेशन, कंटेनर ऑर्केस्ट्रेशन साठी आणि कंटेनर मॅनेजमेंटसाठी क्युबरनेट वापरलं जातं, विच इज व्हेरी वाईडली युज्ड इन अ मार्केट. आणि इट वर्क्स विथ ओनली डॉकर. आणि त्याची वास्ट कम्युनिटी आहे, सपोर्ट्स लॉट ऑफ, सगळ्याच क्लाउडला सपोर्ट करतं. कम्युनिटी वास्ट आहे, ओपन सोर्स आहे. त्यामुळे मार्केटमध्ये किंवा ऍज अ प्रॉस्पेक्टिव्ह बाकीच्या टूल्सच्या कम्पॅरिझन मध्ये डॉकरला कोणी कॉम्पिटिटर नाही ऍज ऑफ नाव तरी. इन फ्युचर वी नेव्हर नो. कांचन? येस. कळलं. ओके. नाही क्वेश्चन काहीच? क्लिअर आहे? सर एक्झॅक्ट रिझन काय आहे त्याच्या पाठीमागे तीन टाइप ऑफ म्हणण्याचं, ते एकदा एक्सप्लेन करा परत. तीन टाइप ऑफ म्हणण्याचं काय रिझन आहे? हा. ओके. कोणी फोन 2000च्या
कोणी कोणी फोन यूज केलेत? एनीवन आठवतंय फोन यूज केलेले? आपण फोन यूज केलाय ना? 2000च्या अगोदर कोणी फोन यूज केलाय का? नाही यूज केला? ओके, चल फॉरगेट इट. 2016च्या अगोदर इंटरनेट कोणी यूज केलाय? केलं 2016च्या अगोदर इंटरनेट यूज नाही केलं? सुयोग यूज केलंय. केलं. किती जीबी डेटा भेटत होता? 1 Only GB 1 डेटा GB. होतो मंथली. किती? मंथली 1 GB. 1 1 GB, GB. बरोबर. आता किती भेटतोय? पर डे 1 GB, 2 GB. पर डे 2 आता GB. per day पण 2 कमी GB. पडतो, बरोबर. 1986 ला 512 जीबी रॅम गुगलमध्ये इन्स्टॉल करण्यात आली. त्याचं एक इमेज व्हायरल झाली होती. इट इज समथिंग अराउंड, असं खूप मोठ्या अशा फ्लॉपी ड्राईव्ह मध्ये, म्हणजे ते भरपूर मोठं त्याचं एक आर्किटेक्चर होतं. बघितलंय का ते कधी कोणी? एक इमेज व्हायरल झाली होती युट्यूब वरती किंवा फेसबुक वरती. ठीक आहे. त्याच्या अगोदर थोडं अजून मागे जाऊयात. रॅम किती जीबी होती 2010 ते 2015 मध्ये तुमच्या फोनला? आठवतंय? आठवतंय का काय? सॉर्ट ऑफ खूप कमी रॅम होती ना. पहिली गोष्ट तर स्टोरेजच येत नव्हतं. ठीक आहे. म्हणजे तुम्ही जर त्याच्या अगोदरचे थोडे फोन बघितले तर त्याला मध्ये फोनमध्ये इनबिल्ट स्टोरेज यायचं, आणि विच इज अराउंड केबी मध्ये असायचं किंवा एमबी मध्ये असायचं. ठीक आहे. आता काय झालंय? आपल्याकडे 1 TB पर्यंत फोन आलेत का? 1 TB पर्यंत फोन आलेत Yes. का? आणि आय गेस मला वाटतंय 16 GB 12 GB पर्यंत रॅम आलेत. तुमचं आय गेस सॅमसंग S22 अल्ट्राला 12 GB वगैरे रॅम आहे. ठीक आहे. याच्या अगोदर आपण परत थोडं मागे जाऊयात. रिव्हॉल्युशन कसं होतं ते लक्षात घ्या. अगोदर ड्रोन यायच्या अगोदर जो स्काय व्ह्यू शॉट असेल किंवा कुठलाही शॉट असेल तर त्याला हेलिकॉप्टर आणि कॅमेरा वापरला जायचा, बरोबर. आठवतंय का? जर तुम्ही बघितलं असेल रिव्हॉल्युशन मध्ये, तर अगोदर जर मला कुठल्याही डिरेक्टरला जर स्काय व्ह्यू शॉट घ्यायचा असेल तर तो काय करायचा? कॅमेरा आणि हेलिकॉप्टर चॉपर लँड टेक ऑफ करायचे आणि तो एखादा हिरोचा शॉट सीन कॅप्चर केला जायचा. आता हेलिकॉप्टरची आणि त्याची गरज आहे का? नाही. रिव्हॉल्युशन हॅपन आणि ड्रोन कम्स इन टू द पिक्चर. सेम थिंग अप्लाइज टू हिअर माय फ्रेंड. पहिल्यांदा व्हर्च्युअलायझेशनच्या अगोदर ठीक आहे, फिजिकल सर्व्हर्स म्हणजे ते फक्त आपण युज करू शकतो. नंतर काय झालं? टेक्नॉलॉजी अपग्रेड झाली आणि व्हर्च्युअलायझेशन असलं, आणि व्हर्च्युअलायझेशन मध्ये थिक टाईप ऑफ व्हर्च्युअलायझेशन होतं. थिक टाईप ऑफ व्हर्च्युअलायझेशन म्हणजे काय? तुम्ही एका सर्व्हरवरती 5 VM क्रिएट करा. आणि दॅट टाइम पीपल वेर व्हेरी हॅपी बिकॉज मी एकाच मशीनवरती 5 सिस्टम रन करतोय. ठीक आहे. म्हणजे म्हणतात ना की 90sच्या जमान्यामध्ये स्प्लेंडर गाडी असणं इज लाईक बुकाटी किंवा आत्ताची हायबुसा. पण आता त्या स्प्लेंडरची व्हॅल्यू आहे का? नाही. आता बुकाटी इज लाईक मोर फास्टर, किंवा तुम्ही जर हायबुसा बघितलं तर इज मोर फास्टर. का? रिव्हॉल्युशन चेंज झालं. इट चेंज. सगळ्या टाइम पिरियड ऑफ नंतर काही गोष्टी चेंज होत्या. सेम थिंग, पहिलं सिंगल सर्व्हर्स होते, डेटा सेंटर्स मध्ये सर्व्हर्स होते. देन क्लाउड मार्केटमध्ये आलं. क्लाउडने काय सांगितलं? वी विल गिव्ह इट टू यू इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ कोड. इन्फ्रास्ट्रक्चर मी प्रोव्हाइड करणार. यू कॅन जस्ट लॉग इन टू अवर पोर्टल आणि यू कॅन क्रिएट एनी VM. त्याचीच गोष्ट लक्षात घेता व्हर्च्युअलायझेशन अस्तित्वात होतं. व्हर्च्युअलायझेशन होतं मार्केटमध्ये. डॉकर कम्स इन टू द पिक्चर. डॉकरने काय केलं? थिन टाईप ऑफ व्हर्च्युअलायझेशन आणून टाकलं. थिन टाईप ऑफ व्हर्च्युअलायझेशन म्हणजे काय? सिम्पली एका मशीनवरती किती पण नंबर ऑफ कंटेनर्स क्रिएट करा. यू कॅन क्रिएट थाउजंड्स ऑफ कंटेनर्स अँड यू कॅन डिप्लॉय ईच अँड एव्हरीथिंग. म्हणजे त्याच्यात तुम्ही जेनकिन्स इन्स्टॉल करा, एनजिनिक्स इन्स्टॉल करा, तुमचा कोड डिप्लॉय करा, तो एक्सपोज करा. इन शॉर्ट मध्ये माझी जी करंट कंपनी आहे, माझी जी ऑर्गनायझेशन आहे, त्यामध्ये कुठलाही VM यूज केला जात नाही. अवर एंटायर ऍप्लिकेशन इज डिप्लॉयड विथ डॉकर कंटेनर, आणि ते मॅनेज करण्यासाठी आम्ही क्युबरनेट्स यूज करतो. एंटायर ऍप्लिकेशन. वी डोंट हॅव सिंगल VM.
आणि आम्ही GKE वापरतो, गुगल क्युबरनेट इंजिन. ठीक आहे. सो रिव्हॉल्युशन होत राहतं आणि काही गोष्टी चेंज होत राहतात. सो इट विल मार्केट काय म्हणतं ते इम्पॉर्टंट आहे. मे बी डॉकरला टेक ओव्हर करण्यासाठी कुठली कंपनी येऊ शकते मार्केटमध्ये, वी नेव्हर नो. पण आता तरी डॉकरला कॉम्पिटिशन कोणी नाहीये. ठीक आहे. क्लिअर आहे आतापर्यंत? काही क्वेश्चन? येस येस चैतन्य. हॅलो. ओके, चलो. हॅलो. येस रश्मी, प्लीज. ऍक्च्युली डॉकर मध्ये सीपीयू रिसोर्सेस, मेमरी ते कसं युटिलाइज होतं ऑन द होस्ट मशीन? जसं आपण इथे व्हर्च्युअलायझेशन मध्ये बघितलं की इट युजेस बेस रिसोर्सेस, राईट? हा. सो हाऊ इट वर्क्स इन डॉकर? डॉकर मध्ये सुद्धा कंटेनर्स मध्ये काय केलं जातं, सीपीयू आणि मेमरी आपण असाइन करू शकतो, लिमिट करू शकतो. ठीक आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की बेस मशीन रिसोर्सेस करतं, त्या टाइप मध्ये व्हर्च्युअल मशीन मध्ये नाहीये. सो इन शॉर्ट, ज्यावेळेस आपण व्हीएम्स क्रिएट करतो, वी हॅव टू असाइन सम सॉर्ट ऑफ मेमरी, रॅम, डिस्क. ठीक आहे. ते आयदर युटिलाइज होऊ दे किंवा नाही होऊ दे. ठीक आहे. बट कंटेनर्स मध्ये तसं नाहीये. कंटेनर्स मध्ये काय केलं जातं किंवा डॉकर मध्ये काय केलं जातं, इट विल, जर आपण लिमिट आणि रिक्वेस्ट नाही सेटअप केले, म्हणजे काय, मिनिमम रिक्वायरमेंट टू रन दॅट पर्टिक्युलर कंटेनर आणि लिमिट म्हणजे एवढंच यूज केलं पाहिजे, हे जर सेटअप नाही केलं तर डिपेंड ऑन हिज नीड दॅट पर्टिक्युलर कंटेनर विल यूज सिस्टम रिसोर्सेस. दॅट्स इट. ओके. येस. आणि बेस्ट पार्ट काय आहे की वी कॅन स्केल, आपण स्केलेबिलिटी इम्प्लिमेंट करू शकतो. डिपेंड्स ऑन रिक्वायरमेंट, वी कॅन लॉन्च मल्टिपल कंटेनर्स. आणि ते एवढ्या क्विकली होतं ना की एंड ऑफ द एंड युजरला समजत नाही. रादर दॅन व्हीएम्स वी कॅन गो विथ द कंटेनर्स. आणि बेस्ट पार्ट आहे म्हणजे की in terms of application deployment, in terms of package, in terms of isolation, terms of resources utilization, deployment, lightweight आहे. So that's why it is like very popular. ओके. Okay. चलो. अजून कोणाला क्वेश्चन? ठीक आहे. मोस्टली तुम्हाला डॉकर वरती सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, व्हॉट इज डॉकर आणि एक्सप्लेन व्हर्च्युअलायझेशन. ठीक आहे. देन मे बी नेक्स्ट क्वेश्चन काही पण येऊ शकतो. ठीक आहे. तुम्हाला एक सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं आहे, विंडोज. इफ एव्हरीवन इज युजिंग विंडोज, देन यू नीड सॉफ्टवेअर कॉल्ड डॉकर डेस्कटॉप. ठीक आहे. हे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड फॉर विंडोजचा एक ऑप्शन आहे आणि वन्स यू डाउनलोड द सिस्टम, इथे चेक करायचे सर्व्हर रनिंग पाहिजे. इथं तुम्ही एक्सटेन्शनला गेलात, पहिला तर आपण डॉकर स्टार्ट केले. सो विल गो विथ द डॉकर आणि इथे जेवढे तुम्ही इमेज क्रिएट करणार, जेवढे कंटेनर्स क्रिएट करणार, इथे तुम्हाला सगळं दिसणार आहे. वॉट एव्हर यू विल क्रिएट कंटेनर्स यू कॅन सी हिअर. आणि ऍट द एंड यू कॅन स्टार्ट क्युबरनेट फ्रॉम हिअर ॲज वेल. इनेबल करायचं आणि अप्लाय करायचं. ठीक आहे. देन ठीक आहे. रिसोर्सेस मध्ये यायचे. आय बिलीव्ह WSL हे जे सॉफ्टवेअर आहे ते सगळ्यांनी इन्स्टॉल केलं असेल. नसेल केलं तर फर्स्ट इन्स्टॉल WSL, देन डॉकर डेस्कटॉप इन्स्टॉल करा. गो टू रिसोर्सेस, WSL इंटिग्रेशन, इनेबल उबंतू, अप्लाय आणि रिस्टार्ट. ठीक आहे. हे काय करायचंय, कारण
विंडोजचा जो कमांड प्रॉम्प्ट आहे तो सुद्धा दॅट ऑल्सो विल हेल्प यू टू एक्झिक्यूट डॉकर कमांड. ठीक आहे. बट डॉकरचं जे आर्किटेक्चर आहे ते बेस्ड ऑन लिनक्स आहे. ठीक आहे. आणि वी नीड लिनक्स कमांड्स. डॉकर फाईल वगैरे आपण ज्यावेळेस फ्युचरमध्ये बघूयात त्यावेळेस आपल्याला फाईल राईट डाऊन करण्यासाठी आपल्याला काही कमांड्स लागतील. म्हणजे इथे एलएस चालत नाही. इथे एलएस, इथे तुमचं सीडी चालतंय, सीडी चालतं, MKDIR चालतं, एलएस चालणार नाही, कॅट चालणार नाही, टच चालणार नाही. ठीक आहे. कारण का हे विंडोजचा प्रॉम्प्ट आहे. त्यासाठी WSL इन्स्टॉल करा आणि त्याला इंटिग्रेट करा. वन्स यू इंटिग्रेट, जस्ट त्याला रन ॲज ॲडमिन करा अँड यू विल बी एबल टू सी दिस टाइप ऑफ प्रॉम्प्ट. ठीक आहे. WSL बेस्ट आहे. इट विल जस्ट कन्वर्ट युअर विंडो सिस्टम टू द लिनक्स सिस्टम. ठीक आहे. क्लिअर आहे याच्यामध्ये? कोणाला काय क्वेश्चन? ओके. डॉकरची कुठलीही कमांड स्टार्ट्स विथ डॉकर. ठीक आहे. डॉकर अँड देन एव्हरीथिंग विल बी कंटिन्यू. म्हणजे एनिथिंग तुम्हाला डॉकरची कुठलीही कमांड जर करायची असेल तर यू कॅन जस्ट एक्झिक्यूट विथ द सिम्पल नेम कॉल्ड डॉकर. Now let's try to execute a command which will try to log in my registry. It will check for container image and download it. ठीक है. Docker run Ubuntu. ठीक है. Now Docker run Ubuntu will simply verify की Ubuntu ह्या नावाची कुठली इमेज सिस्टम मध्ये प्रेझेंट आहे का. नसेल तर इट विल स्टार्ट डाउनलोडिंग आणि इट विल क्रिएट इमेज. ठीक आहे. आणि कंटेनर हा एक्झिटेड स्टेट मध्ये असेल. तो काय म्हणतोय, अनएबल टू फाइंड इमेज उबंतू लेटेस्ट लोकली. म्हणजे माझ्या सिस्टम मध्ये ती इमेज लोकली प्रेझेंट नाही. लेटेस्ट पुलिंग फ्रॉम लायब्ररी उबंतू, पुल कंप्लीटेड, स्टेटस डाउनलोड, नेवर इमेज. लेट मी चेक इमेज किती साईज आहे. 77.9 MB. ठीक आहे. ना ज्यावेळेस मी एक इमेज डाउनलोड केली, बट ऑब्विसली डॉकर रन उबंतू मी ज्यावेळेस कमांड एक्झिक्यूट केली त्यावेळेस काय झालं की एक इमेज डाउनलोड झाली. ती इमेज लोकली नव्हती म्हणून त्याने लायब्ररी मधून पुल केली. त्याची एक इमेज प्रेझेंट झाली सिस्टम वरती आणि त्या इमेज पासून एक कंटेनर क्रिएट झाला. बट इट इज इन एक्झिटेड स्टेट. एक्झिटेड स्टेट मध्ये काय आहे, कारण का तर आपण त्याला अजून सांगितलं नाही की यू शुड रन इन अ डेमन. ठीक आहे. डेमन म्हणजे काय की तो ऍज अ सर्व्हिस रन झाला पाहिजे. ठीक आहे. आणि कंटेनर्स रनिंग आहेत का ते चेक करायचे असेल तर सिंपल कमांड आहे डॉकर PS. देर इज नो कंटेनर रनिंग इनसाइड इनटू माय सिस्टम. ठीक आहे. PS-A will simply tells all of the containers who are present on a system. ठीक आहे. जो एक्झिटेड मध्ये आहे तो सुद्धा दाखवतोय. ठीक आहे. ओके. डॉकर रन -D, D फॉर डेमन आणि उबंतू करत. ठीक आहे. लेट मी चेक.
अगेन काय झालं, तो कंटेनर एक्झिटेड मध्येच आहे, इट इज नॉट गेटिंग स्टार्टेड. ठीक आहे. नाउ व्हॉट वी हॅव टू डू हिअर, वी हॅव टू स्पेसिफाय -it stands for interactive terminal Ubuntu. Now I can see container is up from 2 second. ठीक है. -d stands for daemon, -it, I stands for interactive, T stands for terminal. ठीक है. Don't worry about it. कुठलेही नोट डाउन करू नका, काही करू नका. You will get all of the ready document. ठीक आहे. So don't worry about it. इथपर्यंत समजले आपण काय केलं? येस. Anyone have any confusion? ठीक आहे. नाउ मी अगोदरच काय सांगितलं होतं की इट इज नथिंग बट अ मिनी व्हीएम. ठीक आहे. मग मिनी व्हीएम जर असेल तर आय शुड बी एबल टू लॉग इन टू दॅट पर्टिक्युलर व्हीएम ना, म्हणजे मला ते लॉग इन पण करता आलं पाहिजे. लेट मी ट्राय टू लॉग इन. थांबून नाही करायचं आपल्याला. पूर्ण आयडी कॉपी करून बघा. हा, पूर्ण आयडी. इट शुड वर्क. कारण बेसिकली आपल्याला इमेज मध्ये आपल्याला लॉग इन I1C मध्ये काय केलं आपण, एक्झिट पण पूर्ण आयडी दिलं. फक्त बॅश केलं तर नाही, डॉकर एक्झेक इज द कमांड. एक्झिक्यूट, आय वॉज जस्ट फॉरगेटिंग कमांड. ठीक आहे. आपण 9.4 मध्ये आलो. ठीक आहे. डॉकर एक्झिक्यूट and -i-t. -i stands for interactive, T for terminal, 94 AED हा आपला कंटेनर आयडी. आता ज्यावेळेस आपण फक्त हे जरी स्पेसिफाय केलं ना 94 इनिशियल, इट विल स्टील टेक, कारण तेवढा तो स्मार्ट आहे. यू डोंट नीड टू स्पेसिफाय होल ऑफ द आयडी, गरज नाही पडत. ठीक आहे. इट विल सिम्पली टेक. आता ओके, लेट मी जस्ट एक्झिट आणि आपण व्हेरीफाय करूया. ओके, ऑल आर एक्झिटेड स्टेट. ओके, 94 ओनली रनिंग. 94 ला लॉग इन केलं. व्हॉट आय टोल्ड यू की इट इज अन कंटेनर किंवा इट इज अन मिनी व्हीएम. इफ इट इज अन मिनी व्हीएम, आय शुड व्हेरीफाय विथ कमांड किंवा ls करून मी जर बघितलं तर आय कॅन सी सम सॉर्ट of directories which are present in a Linux system. opt, temp, etc, sys, proc, dev, root, bin, ह्या सगळ्या डायरेक्टरी लिनक्स मध्ये होत्या का? येस. होत्या का? हो. येस. टेम्प मध्ये आपण काहीतरी वर्कआउट केलं होतं. अजून एटीसी मध्ये काहीतरी आपल्या डिरेक्टरीज होत्या आहेत. कॅट पास WD आहे की एव्हरीथिंग इज देअर. आपण काय केलं,
इन शॉर्ट मध्ये व्हॉट वी हॅव डन, आपण एक सॉर्ट ऑफ कंटेनर लॉन्च केला. जो कंटेनर काय करतोय, तो कंटेनर इट विल रनिंग ऍज अन VM, बट इट इज अ मिनी VM. ठीक आहे. नाव मीन टाइम मध्ये आपण किती कंटेनर लॉन्च केले होते? 4 कंटेनर लॉन्च केले, फक्त त्याला अप अँड रनिंग नव्हतं. इज इट पॉसिबल टू डू द सेम थिंग इन व्हर्च्युअलायझेशन? व्हर्च्युअलायझेशन मध्ये किंवा KVM मध्ये इज इट पॉसिबल टू एक्झिक्यूट एन नंबर ऑफ कंटेनर्स इन अ मिनिट? पॉसिबल होतं का? नाही. नाही. ठीक आहे. लेट मी ट्राय टू एक्झिक्यूट मोर कंटेनर्स. ठीक आहे. किती रनिंग आहेत? 2 4 6 8 10 12 कंटेनर आहेत. लेट मी रिमूव्ह दॅट पर्टिक्युलर कंटेनर. सो कंटेनर पर्टिक्युलर कंटेनर जर आपल्याला रिमूव्ह करायचं असेल, सो त्याच्यासाठी आपली एक वेगळी कमांड आहे. विल जस्ट रिमूव्ह द अननेसेसरी एक्झिटेड कंटेनर. ठीक आहे. ट्वेंटी 27 गेला, अजून कुठला 5 आहे. ठीक आहे. एक्झिटेड कंटेनर जर मला रिमूव्ह करायचे असेल, किंवा एनी कंटेनर इफ यू वॉन्ट टू रिमूव्ह, यू कॅन रिमूव्ह युझिंग डॉकर कंटेनर RM and container ID. Okay. Now, if you want to stop any container, Docker container stop and give the container ID. परत एकदा स्टार्ट करायचं असेल, द सेम कमांड, फक्त विथ स्टार्ट डॉकर कंटेनर स्टार्ट अँड 94. ठीक आहे. ना आपण किती मिनिटामध्ये, विदिन अ मिनिट मध्ये आय हॅव लॉन्च एन नंबर ऑफ कंटेनर्स. ठीक आहे. ऑल दीज आर सेम. म्हणजे तुम्ही जर डॉकर एक्झेक -i-t 50 जर केलं, you will be able to log into that particular content. ठीक है. Exec is the docker exec command, -i-t interactive terminal. 50 is my uh, specific I can say container ID, and bin bash is my terminal. ठीक है. So whenever we are log in to that particular container, we need to specify the terminal as well, shell as well. ठीक है. Anyone have any confusion into this? ठीक है. No. Now let me try to do something more. Docker run -d -p 8080 Linux. I will just आपण याच्या अगोदर ही आपली डॉकर रन बिल्ड कमांड आहे ना, हा म्हणजे इमेज बिल्ड कमांड आहे ना ही आपली डॉकरची. एक मिनिट. येस, काय म्हणत होतीस तू?
डॉकर बिल्ड डॉकर मध्ये इमेज म्हणजे डॉकर इमेज बिल्ड कमांड विचारलं होतं मला असं. कांचन यू आर सेइंग येस. okay. Kanchan, Docker build comes into the picture when we work with the um, Docker file. Docker file is nothing but a script which will help you to launch the container by using script format. Okay, so that will comes into the picture. So wait for some time. Yes. Is it necessary to see all these details? काय वाटतं? बघितलं पाहिजे का रे? बघितलं पाहिजे का? Is it necessary to see all these detail? Yes. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं. का? का तुम्हाला मी सांगतो. One of my friend completed course आणि he went for त्याचा एक छोटासा इंटरव्ह्यू चालू होता. आणि त्या इंटरव्ह्यू मध्ये he explained everything very well. ठीक आहे. फक्त त्याला एक लास्ट क्वेश्चन विचारला की आय एम एक्झिक्युटिंग डॉकर रन उबंतु व्हॉट विल हॅपन. तो मला कंटेनर विल गेट क्रिएटेड. ओके, व्हॉट नेक्स्ट? He was unable to explain all these process. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असतं प्रोसेस. If you understand backbone of the system, if you understand what is happening behind the picture, जी इमेज क्रिएट होते ना त्याचं सगळं माहिती राहतं की व्हॉट हॅज बीन हॅपन. ते पर्टिक्युलर इमेज तो कंटेनर क्रिएट होण्यासाठी काय काय झालं हे आपल्याला माहित असतं. ते जर माहित नसेल तर दॅट इज लाईक बिट ऑफ हे म्हणू शकतो ते एक्सप्लेनेशन मध्ये. हायफन डी फॉर डेमन अँड हायफन पी फॉर पोर्ट. पोर्ट मीन्स मी काय केलं, माझ्या सिस्टमचा 80 पोर्ट आय हॅव मॅप्ड विथ कंटेनर पोर्ट. ठीक आहे. म्हणजे पहिला जो 80 आहे, सो जो फर्स्ट 80 जो दिसतोय तुम्हाला इट इज होस्ट पोर्ट. सेकंड जो 80 आहे इट इज अ कंटेनर पोर्ट. ठीक आहे. सो इफ आय गो टू what I did, वेलकम टू Nginx कसं आलं? कसं आलं वेलकम टू Nginx? एनी केस पोर्ट थ्रू नाही रे. पॅकेजेस डाउनलोड केले आपण. येस, डाउनलोड नाही केलं आपण. अगेन आपण काय केलं, एक Nginxचा सर्व्हर घेतला. ठीक आहे. त्याची एक इमेज डाउनलोड केली. फर्स्ट इथं चेक करा अगोदर काय होतंय. मी दॅट्स वाय आय एम सेइंग यू आर नॉट पेइंग अटेन्शन हिअर. हे जे काही डेटा दिसतोय ना, इट इज मोर इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड बिकॉज यू विल गेट टू नो व्हॉट इज हॅपनिंग हिअर. आपण नुसतं कमांड एक्झिक्यूट नाही केलं, आपण नुसतं सर्व्हर डाउनलोड नाही केलं. अनएबल टू फाइंड इमेज Nginx लेटेस्ट लोकली, लेटेस्ट पुलिंग फ्रॉम लायब्ररी Nginx. Nginx काय आहे? वेब सर्व्हर आहे. वेब सर्व्हरची इमेज काय होतीये? पुल होतीये. पुल इज गेटिंग कम्प्लिटेड. ऑल नेसेसरी फाइल्स हॅज बीन कम्प्लिटेड, कॉपीड, डायजेस्ट, स्टेटस, डाउनलोड, नेवर इमेज फॉर Nginx लेटेस्ट. आणि त्याचा कंटेनर क्रिएट झाला. ठीक आहे. नाव when I check docker ps-e, I can see one container is running with Nginx image with command created 50 seconds ago, status up 30 seconds, and port is mapped with 000. 000 stands for what? Anyone from the internet, but from my local system only. ठीक आहे. 80 is mapped with my particular port. म्हणजे माझ्या सिस्टमचा जो 80 पोर्ट आहे it is mapped with my container port. And that's why when I checked
मी ज्यावेळेस गुगल क्रोम वरती गेलो अँड आय आय एक्झिक्युटेड कमांड कॉल लोकल होस्ट आणि पोर्ट 80. क्लियर आहे? Clear है? Yes. So now, can I log into this particular container, Nginx container? Can I log into this particular Nginx container? We can then the exit command. Am I able to log in? आहे का काही? Is there something? Okay, nothing is there. Fine. आपण काय केलं? खूप सिंपल आहे. ठीक आहे. Now, what you are seeing in front of your screen, you will be able to see one Linux image. एक लिनक्सचा मिनी व्हीएम आपण बघतोय, ज्याच्यामध्ये मी लॉग इन करतोय, ज्याच्यामध्ये आय कॅन डू सम वर्क. ठीक आहे. At the end, my Nginx is exposed to the port, exposed to the outer world with welcome to Nginx page. It means I have Linux backend with my application deployed with the Nginx. आता इथं फरक काय राहतो? थोडाफार फरक काय राहील? Maybe it has some other application. Maybe it is deployed with the Amazon.com. Maybe फ्लिपकार्ट असेल किंवा अजून दुसरं काहीतरी असेल. इथं फक्त आपण काय केलं? एक वेब सर्व्हर घेतलाय. ठीक आहे. विच वी आर रिस्पॉन्सिबल टू सी वेलकम टू Nginx, किंवा आपल्याला Nginx बघायचं होतं, बट याच्या जागी दुसरं काय असू शकतं? वी कॅन डिप्लॉयड एनी अदर ऍप्लिकेशन, लाईक मे बी तुमचं कस्टमाइज ऍप्लिकेशन असेल, कस्टमाइज वेबसाईट असेल, दॅट वी कॅन डिप्लॉयड. बट बॅकएंड काय म्हणतोय? बॅकएंड इज सेइंग वी हॅव लॉन्च्ड वन कंटेनर आणि इट इज एक्सपोजिंग टू द आउटर वर्ल्ड. ठीक आहे. आणि सेम वे ज्या प्रकारे आपण व्हर्च्युअल मशीन मध्ये करत होतो, ज्या प्रकारे आपण हायपरवायझर वरती करत होतो, इज इट वर्किंग अ सेम विथ सम ऍडव्हान्टेजेस, विथ सम ऍड ऑन फीचर्स? एम आय राईट ऑर रॉंग? हे आपली जी सिस्टम आहे ती व्हर्च्युअल मशीन सारखीच ऍक्ट करत आहे का? विथ सम ऍड ऑन फीचर, विथ सम कस्टमाइज फीचर, lightweight containers, lightweight applications. आता is it possible to execute the same command and you will be able to see the data? Yes, absolutely. What you needed, just Docker to and transform from one machine to another machine. म्हणजे just Docker file concept येईल, Docker file जेव्हा पिक्चर मध्ये येईल त्यावेळेस काय होईल? नथिंग. व्हॉट वी हॅव टू डू, फक्त आपल्याकडे डॉकर फाईल पाहिजे आणि एक कमांड पाहिजे, डॉकर बिल्ड. दॅट्स इट. वी आर डन. तुम्ही ते कुठेही इन्स्टॉल करा आणि कुठेही रन करा. यू विल बी एबल टू सी द डेटा and you will be able to deploy the data. That's it. I'm open for question. Anyone has any? No? Okay. कंटेनर आपण क्रिएट केला, लॉन्च केला, लॉग इन केलं, पोर्ट एक्सपोज केला, व्हेरीफाय केला, पोर्ट इज वर्किंग फाईन विथ माय गुगल क्रोम, everything is done. If I would like to check the logs
I can see with docker container logs command. ठीक है. So probably whenever I required, whenever is anything goes wrong with my system, with any container, I'll definitely go with the docker container logs and it will help me to see the logs. बट याच्यामध्ये एक डिसएडव्हान्टेज आहे. काय डिसएडव्हान्टेज असेल? एनी गेस? चलो लेट मी सी युअर थॉट प्रोसेस की काय प्रॉब्लेम असेल. एनी गेस? एनीवन? नाही? रश्मी, एनी आयडिया? सांगा लवकर यार, काहीतरी सांगा. ऑटोमॅटिक प्रोसेस स्टार्ट होत नाही याच्यामध्ये डॉकर मध्ये. नो ऑटोमॅटिक रिशेड्युलिंग इज इनएक्टिव्ह नोड. म्हणजे एक एक्झिस्ट होतो मग एक ऑन होतो. म्हणजे मला नाही समजलं. म्हणजे हं. ऑटोमॅटिकली रिशेड्युलिंग जे असते ना म्हणजे ते नाही होत. ओके, रिइनिशिएशन नाही होते. हा. म्हणजे यू वॉन्ट टू सी इफ आय किल्ड पर्टिक्युलर कंटेनर और मे बी जर तो किल्ड झाला तर तो परत एकदा स्टार्ट नाही होणार असं तुला म्हणायचं आहे. येस. बर, बट वी कॅन ऑटोमेट दॅट टास्क. डिपेंडन्सी आपण इन्स्टॉल करून आपण ते करू शकतो. अजून काही मेजर आहे, खूप मेजर आहे आणि ते एवढं मेजर आहे की त्यासाठी आपल्याला दुसऱ्या एखाद्या गोष्टीचा सहारा घ्यावा लागतो. इन शॉर्ट मध्ये थिंक आहे, खूप खूप इम्पॉर्टंट. यू आर क्लोजर टू दॅट पर्टिक्युलर थिंग. ऑटो स्केलिंग करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. कारण ज्यावेळेस आपण याला जाऊ, क्युबरनेट्सला जाऊ, किंवा डेफिनेटली डॉकर विल वर्क विथ द क्युबरनेट, सो वी कॅन डू दॅट ऑल्सो. रिसोर्सेस जास्त प्रमाणात यूज होतो. You all are closer to that particular point. ऑटो हिलिंग. हा? ऑटो हिलिंग. नाही. सगळ्यात मेजर सगळ्यात मेजर एक गोष्ट असते याच्यामध्ये. कुठल्याही कम्प्युटर सिस्टमला किंवा कुठल्याही मशीनला एक मेजर गोष्ट असते. ती जर गोष्ट नसेल ना तर लाईक इट इज लाईक हेल्पलेस. नेटवर्किंग. सिक्युरिटी. आहे ना मित्रा, सिक्युरिटी. नेटवर्किंग. येस. सिक्युरिटी. आहे. अरे बेसिक गोष्ट आहे, खूप बेसिक आहे आणि इम्पॉर्टंट पण आहे. स्केलिंग रिगार्डेड आहे का? जसं की आपण काय काय काय? स्केलिंग रिगार्डेड आहे. स्केलिंग सेटअप त्याचा थोडासा डॉकरचं मला कॉम्प्लिकेट वाटतं. अच्छा, ठीक आहे. आता हा लिनक्स मध्ये कॉम्प्लिकेटेड वाटतोय, बट नाही, विंडोज वरती कॉम्प्लिकेटेड वाटतोय, बट वन्स यू इन्स्टॉल्ड ऑन लिनक्स इट इज व्हेरी इझी. जस्ट यू नीड टू एक्झिक्यूट वन कमांड, एपीटी गेट इन्स्टॉल डॉकर, दॅट्स इट. ओके. तो तुला का हार्ड वाटतोय? कारण यू आर मोर फॅमिलियर विथ विंडोज. येस.
लिनक्स पण हार्डच वाटला असेल. वन्स यू आर सीइंग, दोज हु आर सीइंग दिस ऑल these थिंग्स फर्स्ट टाइम, these things are very hard to them. I can understand because it's something ब्लॅक विंडो वरती पहिल्यांदा काम करतोय आपण, बरोबर ना? दोज हु आर नॉट येट वर्क इन अ सिस्टम, किंवा ज्यांनी लिनक्स बघितलंच नाहीये, ठीक आहे, त्यांचं काय? ओके, चलो. What आपण are basic need to launch any VM or तुमच्या सिस्टमचं, तुमच्या लॅपटॉपच्या सगळ्यात बेसिक गरजा काय आहेत? बेसिक नीड काय आहे टू रन युअर लॅपटॉप? कॉन्फिगरेशन लॅपटॉपचं, सीपीयू. दादा बेसिक एकदम बेसिक रॅम, स्टोरेज, रॅम, रॅम, यस, प्रोसेसर अँड यस. स्टोरेज, बरोबर ना? यस. येस. स्टोरेज इज इम्पॉर्टंट. येस, इट इज इम्पॉर्टंट. Why? Docker provided storage. Okay. Why it is important? Storage, why it is important? काय इम्पॉर्टंट आहे? काय? To keep my data, to keep my system configuration, to keep my files. सी ड्राईव्ह मध्ये आय एम कीपिंग समथिंग ना, म्हणजे हा जो माझा सी ड्राईव्ह आहे, हा टाइमपासला दिलाय का त्यांनी? नाही, देयर इज समथिंग. ठीक आहे, जर हा ड्राईव्ह नसेल, सी आणि डी ड्राईव्ह नसेल, काय होईल? माय डेटा विल नॉट बी परसिस्ट. परसिस्ट याचा अर्थ काय? वन्स यू आर डन विथ युअर कम्प्युटेशनल थिंग्स, your data will get wiped out when your system get restarted. Same concept आहे. Docker container will not persist any data unless and until if we mapped volume to the container. म्हणजे if I launch Nginx or any other application and I did some changes and my Docker engine get restarted, my data will get wiped out. It will not persist any data. And to persist data, we need to mount the volume to the container. ठीक आहे? तर व्हॅल्यू काय आहे याची, किंवा मी जे म्हणत होतो इम्पॉर्टन्स काय आहे, किंवा why it is so important? Because let's say we have launched application called ABC. Okay, it is working absolutely fine, no issue at all. But unfortunately, at some time, my Docker engine has been restarted. Configuration, whatever we have done will be there, but my data will be lost. And data will be lost म्हणजे काय? जेन्किन्सचा सर्व्हर राहील, पण whatever pipelines we have created, it gets wiped out. You need to log in from scratch one more time. त्यामुळे persistent volume, to the data to be persist in a container, we need to mount the volume to the container. ठीक, आणि हे कसं चेक करायचं?
ठीक आहे. ओके. For them, here is the networking things. Check करा for your confirmation. Port check करा, network settings check करा. Then labels आहेत, CMD आहे, config आहेत. Mounts मध्ये there is nothing is mounted. ठीक आहे. माउंट मध्ये काय दिसतंय? ठीक आहे. व्हॉल्युम्स मध्ये चेक करूयात आपण. डेटा ड्रायव्हर read only paths. Here you will get all of the details. ठीक आहे. जी डिटेल्स तुम्हाला हेल्प करेल टू अंडरस्टँड कंटेनर्स इन डिटेल. ठीक आहे. मेमरी स्वॅप, मेमरी रिझर्वेशन, डिव्हाइस रिक्वेस्ट, डिव्हाइस PIDs लिमिट, CPU काउंट, CPU %, IO मॅक्सिमम IO ऑपरेशन्स. हे काय? इनपुट आउटपुट मॅक्सिमम IO ऑपरेशन. व्हॉट इज दिस रश्मी? IO max, maximum bandwidth. What are these options? What are these things? Maximum input output operations, how much we can perform. System utility download kara, you will be able to see the data with the SAR command. ठीक आहे. Volumes from नाही आहे, कुठलाच volumes इथे माउंट नाहीये. 80 दिसतोय, config दिसतोय, everything is there, image, state, engine next time on off created. Okay. व्हॉल्यूमचा पार्ट कुठे गेला? नेटवर्क सेटिंग आहे, स्टेप सिग्नल आहे, इमेज आहे, अपडेट आहे, CMD आहे, एन्व्हायरमेंट आहे. माउंट्स मध्ये काहीच नाहीये, कॉन्फिग मध्ये आहे, नेम ओळखले, ग्राफ ड्रायव्हर, रीड ओनली पाथ्स. व्हॉल्यूम्स फ्रॉम नथिंग इज देअर. ठीक आहे. ठीक आहे. I would request everyone, whenever you will launch any container, please go through these things, because this will help you to understand more in details. ठीक है. Now let's try to create one volume and map with my container. करायचं का? की हेवी होतंय? थोडं तेवढं जरा झालं. ओके. बोला की, तुम्ही बोलले नाही तर आय विल कंटिन्यू. मला सुट्टी आहे आज. ठीक आहे, चलो, विल स्टॉप हियर, डोंट वरी. Maybe it is new and maybe it is a bouncer for them who have not yet worked on such a technology. But एकदा गोष्ट हार्ड असते, दोनदा हार्ड असते, तीनदा हार्ड असते. Once you gone through that particular things multiple times, it will be very easy for you. So practice makes man perfect, आणि that's what you have to do. ज्यांनी अजून क्लाउडलाही लॉग इन नसेल केलंय, आय एम रिक्वेस्टिंग ऑल ऑफ दोज पीपल, स्टार्ट प्रॅक्टिसिंग, बिकॉज सेशन्स आर गेटिंग कम्प्लिटेड. सिलेबस हळूहळू पुढे चाललाय. डॉक्युमेंट्स आहेत, डेटा आहे, यू जस्ट नीड टू गो थ्रू दॅट पर्टिक्युलर डेटा. दॅट्स इट. ठीक आहे. ओके, आपण स्टॉप रेकॉर्डिंग.